कालच्या पिरियडमध्ये आपण हे फर्स्ट फिफ्थ फॉर्म्युल्यावर एक्झाम्पल बघितले. आज आपण सिक्स्थ आणि सेवन्थ या दोन फॉर्म्युल्यावर एक्झाम्पल पाहणार आहे. आता हे फॉर्म्युले कोणते आहे? ए क्यूब प्लस बी क्यूब इक्वल टू इन फर्स्ट ब्रॅकेट ए प्लस बी इंटू अनदर ब्रॅकेट ए स्क्वेअर मायनस ए बी प्लस बी स्क्वेअर. तुम्हाला सांगितलं मी, हा पहिले इथे जर प्लस असेल तर पहिला ब्रॅकेट प्लस साईन पाहिजे. हे सेकंड ब्रॅकेटमध्ये फर्स्ट जे साईन आहे हे निगेटिव्ह पाहिजे. आणि ए क्यूब मायनस बी क्यूब इक्वल टू ए मायनस बी, इथे मायनस आहे म्हणून इथे मायनस आलं, आणि इथे मायनस आहे म्हणून इथे प्लस पाहिजे. आणि म्हणजे ए क्यूब मायनस बी क्यूब इक्वल टू इन वन ब्रॅकेट ए मायनस बी इंटू अनदर ब्रॅकेट ए स्क्वेअर प्लस ए बी प्लस बी स्क्वेअर. या दोन फॉर्म्युल्यावर आधारित आपण आज एक्झाम्पल बघणार आहे. तर चला बघा, आता हा फर्स्ट फॉर्म्युला एक्स क्यूब प्लस 8. आता एक्स क्यूब प्लस 8 this can be written as x cube plus 2 cube. बरोबर आहे का? बघा, x cube plus 8, कारण 8 म्हणजे हा 2चा क्यूब आहे. 2चा क्यूब कसा केला आपण? 2 इंटू 2 इंटू 2, म्हणजे हे आपल्याला x क्यूब प्लस 2 क्यूब या फॉर्ममध्ये आपण लिहिलं. आता फॉर्म्युला कसा आहे, याचं फॅक्टर्स पाडले आपण. ए क्यूब प्लस बी क्यूब इक्वल टू इन वन ब्रॅकेट ए प्लस बी. ए प्लस बी म्हणजे इथे ए काय आहे? एक्स प्लस बी, बी म्हणजे काय आहे? 2, कारण हा ए क्यूब प्लस बी क्यूब इन वन ब्रॅकेट ए प्लस बी इंटू अनदर ब्रॅकेट ए स्क्वेअर. ए स्क्वेअर म्हणजे एक्स स्क्वेअर, बरोबर आहे. त्याच्यानंतर इथे प्लस आहे म्हणून इथे मायनस काय आहे? ए बी. ए बी म्हणजे याचा प्रॉडक्ट ट्वाइस एक्स आणि प्लस बी स्क्वेअर. बी स्क्वेअर म्हणजे 2चा स्क्वेअर, हा 2चा स्क्वेअर. आलं का लक्षात सगळ्यांच्या? हा ब्रॅकेट राऊंड देतो मी. त्यानंतर इक्वल टू काय केलं पुन्हा पहा, पहिल्यांदा आपण हे दिलेलं एक्झाम्पल या फॉर्ममध्ये कन्वर्ट केलं, ए क्यूब प्लस बी क्यूब. मग त्याच्यानंतर इन वन ब्रॅकेट ए प्लस बी इंटू अनदर ब्रॅकेट ए स्क्वेअर म्हणजे एक्स स्क्वेअर मायनस ट्वाइस ए बी, मायनस ट्वाइस नाही मायनस ए बी म्हणजे मायनस ए इंटू बी ट्वाइस एक्स प्लस बी स्क्वेअर म्हणजे 2चा स्क्वेअर. आता हे सिम्प्लिफाय करू. एक्स प्लस 2 इंटू अनदर ब्रॅकेट एक्स स्क्वेअर मायनस 2x प्लस 2चा स्क्वेअर म्हणजे 4. हे त्याचा आन्सर झाला, लक्षात घ्या. सेकंड एक्झाम्पल बघा, एक्स क्यूब प्लस 27. आता पुन्हा एक्स क्यूब प्लस 27 हा कशाचा क्यूब आहे ते बघायचं आपल्याला पहिल्यांदा. म्हणून मग एक्स क्यूब प्लस 3 क्यूब. 27 हा 3चा क्यूब आहे. 3चा क्यूब 3 इंटू 3 इंटू 3 टाइम्स इक्वल टू पुन्हा आता तोच फॉर्म्युला एक्स प्लस 3 इन वन ब्रॅकेट इंटू अनदर ब्रॅकेट एक्स स्क्वेअर मायनस ए बी म्हणजे 3x प्लस बी स्क्वेअर म्हणजे 3चा स्क्वेअर. हाच फॉर्म्युला यूज करतोय आपण. इक्वल टू एक्स प्लस 3 इंटू वन ब्रॅकेट इंटू अनदर ब्रॅकेट एक्स स्क्वेअर मायनस 3x प्लस 9. लक्षात येऊन राहिलं? थर्ड एक्झाम्पल बघा. त्यानंतर आता एक्स क्यूब प्लस 1. 1 हा कशाचा क्यूब आहे? 1 हा 1चाच क्यूब आहे ना. मग देअरफॉर इट कॅन बी रिटन ॲज एक्स क्यूब प्लस 1 क्यूब इक्वल टू इन वन ब्रॅकेट एक्स प्लस 1 इंटू अनदर ब्रॅकेट एक्स स्क्वेअर मायनस ए बी म्हणजेच एक्स इंटू 1 म्हणजे एक्स प्लस 1 स्क्वेअर इक्वल टू एक्स प्लस 1 इंटू अनदर ब्रॅकेट एक्स स्क्वेअर मायनस एक्स प्लस 1. 1चा स्क्वेअर म्हणजे 1, कारण 1 इंटू 1 म्हणजेच 1 झाला. हे तीनही एक्झाम्पल या फॉर्म्युल्यावर झाले, लक्षात घ्या. आता आपण हा बघू फॉर्म्युला. साईन फक्त चेंज करायची आपल्याला. फोर्थ. आता इथे एक्स क्यूब मायनस 125 इक्वल टू एक्स क्यूब मायनस 5 क्यूब
5 क्यूब 125 म्हणजे काय 5 इंटू 5 इंटू 5 आणि 5 इंटू 5 25 25 इंटू 5 125 म्हणजे हा 5चा क्यूब आहे इक्वल टू. आता फक्त साईन मायनस आहे इथे प्लस आहे म्हणजे सगळा फॉर्म्युला फक्त इथे साईनमध्ये बदलेल बाकी तोच आहे. मग इन वन ब्रॅकेट एक्स मायनस 5 इंटू अनदर ब्रॅकेट एक्स स्क्वेअर इथे मायनस आहे तर हे प्लस पाहिजे ए बी म्हणजे 5x प्लस 5 स्क्वेअर बी स्क्वेअर आहे ना इथे बरोबर आहे. इथे मायनस साईन असेल तर हे सगळे प्लस आले हे मायनस असेल तर हे सगळे प्लस आले इक्वल टू एक्स मायनस 5 इंटू अनदर ब्रॅकेट एक्स स्क्वेअर प्लस 5x प्लस 25 हे झालं. त्याच्यानंतर एक्झाम्पल 4 झालं 5th. आता एक्स क्यूब मायनस 1/8. आता बघू आपण काय करायचं याच्यामध्ये. एक्स क्यूब मायनस 1/8 नाही एक्स क्यूब मायनस 1/8 हा येस असलेला हा झाला एक्स क्यूब मायनस 1/2चा क्यूब. फॉर्म्युला तोच फक्त इथे 8च्या ऐवजी आपण 1/8 लिहिले इक्वल टू. आता 1चा क्यूब हा 1च येणार 2चा क्यूब हा 8 येतोय. एक्स क्यूब मायनस 1/8 आहे. आता इथे आपल्याला फॅक्टर्स पडायचे आहे ना. इन वन ब्रॅकेट ए मायनस बी म्हणजे एक्स मायनस 1/2 इंटू अनदर ब्रॅकेट हा एक्स स्क्वेअर प्लस ए बी म्हणजे या दोघांचा प्रॉडक्ट म्हणजे एक्स इंटू 1/2 प्लस बी स्क्वेअर म्हणजे 1/2चा स्क्वेअर. आता इथे राऊंड ब्रॅकेट झाला इथे झाला म्हणून मी इथे हा स्क्वेअर ब्रॅकेट देतो. हा एक्स मायनस 1/2 इंटू अनदर ब्रॅकेट एक्स स्क्वेअर प्लस x/2. हे x/2 कसे आले इथे मल्टिप्लिकेशनचं साईन आहे याचा डिनॉमिनेटर 1 आहे. मग आपण न्यूमरेटरचा प्रॉडक्ट म्हणजे x इंटू 1 x झाला 1 इंटू 2 म्हणजे 2 झाला. हे 1 नाही लिहिले तरी चालतात. प्लस 1/2चा स्क्वेअर म्हणजे 1/4 हे झालं एक्झाम्पल. पुन्हा बघा एक्स क्यूब मायनस 1/2चा क्यूब इन वन ब्रॅकेट एक्स मायनस 1/2 इंटू अनदर ब्रॅकेट एक्स स्क्वेअर प्लस ए बी म्हणजे 1/2 इंटू एक्स कारण इथे काय आहे ए बी आहे प्लस बी स्क्वेअर म्हणजे 1/2चा स्क्वेअर. पुन्हा हे जसच्या तसंच लिहिलं आपण एक्स स्क्वेअर प्लस हा झाला x/2 प्लस 1/4. 1/4 कसा झाला याचा स्क्वेअर लिहिला आपण म्हणून 1/4. त्यानंतर 6 एक्झाम्पल. एक्स याच्याऐवजी मी y लिहितो y क्यूब मायनस 1. काय लिहिता येईल पुन्हा y क्यूब मायनस 1 y क्यूब मायनस 1 क्यूब इक्वल टू इन वन ब्रॅकेट y मायनस 1 इंटू अनदर ब्रॅकेट y स्क्वेअर प्लस ए बी आहे ना ए बी म्हणजे y इंटू 1 म्हणजे y प्लस 1 स्क्वेअर इक्वल टू y मायनस 1 इंटू y स्क्वेअर प्लस y प्लस 1 स्क्वेअर म्हणजे 1. त्यानंतर 7th. आता आपण काय करू आता आपण पहिले 3 आपण प्लसच्या फॉर्म्युल्याला पाहिले नंतरचे 3 मायनसच्या फॉर्म्युल्यावर बघितले. आता आपण सगळे मिक्स बघू. मग आता इथे x प्लस 1/27 एक्स क्यूब प्लस 1/27. मग आता पुन्हा कन्व्हर्ट करा हे एक्स क्यूब प्लस 1/3चा क्यूब. त्यानंतर इक्वल टू एक्स क्यूब प्लस 1/3चा क्यूब म्हणजे ए क्यूब प्लस बी क्यूब फॉर्म्युला ए प्लस बी इन वन ब्रॅकेट एक्स प्लस 1/3 इंटू अनदर ब्रॅकेट एक्स स्क्वेअर. इथे प्लस साईन असेल तर इथे आपण मायनस करतो इंटू एक्स स्क्वेअर मायनस ए बी म्हणजे याचं प्रॉडक्ट एक्स इंटू 1/3 आणि प्लस 1/3चा स्क्वेअर हा दिला स्क्वेअर ब्रॅकेट इक्वल टू एक्स प्लस 1/3 इंटू अनदर ब्रॅकेट
एक्स स्क्वेअर मायनस, इथे आता एक्स इंटू 1/3 आहे ना, न्यूमरेटरचा प्रॉडक्ट एक्स इंटू 1 म्हणजे एक्स अपॉन डिनॉमिनेटरचा प्रॉडक्ट म्हणजे 3 प्लस 1/3चा स्क्वेअर म्हणजे 1/9. हे झालं, हा फॉर्म्युला झाला, हा प्लसचा फॉर्म्युला झाला. सगळे असेच आहे एक्झाम्पल. आता अजून बघा, एट नंबर पाहून घ्याल कोणता आहे तर तुम्ही, मला वाटते 6 झाले, 7 घेऊ आपण. आता ए अपॉन 3चा क्यूब मायनस 1. पुन्हा ए क्यूब मायनस बी क्यूबमध्ये कन्व्हर्ट करू आपण. हे आहेच, हा ए अपॉन 3चा क्यूब मायनस 1 क्यूब. आता काय झालं, ए क्यूब मायनस बी क्यूब म्हणजे हा फॉर्म्युला इक्वल टू इन वन ब्रॅकेट ए अपॉन 3 मायनस 1 इंटू अनदर ब्रॅकेट ए स्क्वेअर म्हणजे याचा स्क्वेअर ए अपॉन 3 ब्रॅकेटचा स्क्वेअर प्लस, कारण इथे मायनस साइन आहे म्हणजे इथे प्लस येईल फॉर्म्युल्याप्रमाणे आपलं. ए बी म्हणजे याचा प्रॉडक्ट म्हणजे ए अपॉन 3 इंटू 1 आणि मग प्लस बीचा स्क्वेअर म्हणजे 1चा स्क्वेअर इक्वल टू ए अपॉन 3 मायनस 1. हा असाच राहील, याच्यात काही ॲडिशन सबस्ट्रॅक्शन करू नका. केली तर जास्तीत जास्त इथे क्रॉस मल्टिप्लिकेशन करावं लागेल, पण राहू द्या असंच. ए क्यूब ए स्क्वेअर अपॉन 3चा स्क्वेअर म्हणजे किती झाला 9 प्लस याचा प्रॉडक्ट, यांनी आपण 1ला मल्टिप्लाय केलं तर एवढंच येणार आहे ना, म्हणजे ए अपॉन 3 प्लस 1चा स्क्वेअर म्हणजे 1. लक्षात येऊन राहिलं. एक्झाम्पल 8. आता इथे एक्स क्यूब मायनस 64 कसं करता येईल आता, 64 म्हणजे एक्स क्यूब मायनस 4 क्यूब बरोबर आहे. इन वन ब्रॅकेट एक्स मायनस 4 इंटू अनदर ब्रॅकेट एक्स स्क्वेअर प्लस, इथे मायनस असेल तर प्लस, प्लस ए बी म्हणजे 4x प्लस 4 स्क्वेअर इक्वल टू एक्स मायनस 4 इंटू एक्स स्क्वेअर प्लस 4x प्लस 4चा स्क्वेअर म्हणजे किती झाले 16. त्यानंतर एक्झाम्पल 9 काय येईल बघा आता. 9th मध्ये पुन्हा एक बघू आपण, एक्स क्यूब अपॉन 64 मायनस 125 बघू आता आपण, इक्वल टू एक्स अपॉन, हा 64 कशाचा क्यूब आहे 4 इंटू 4 इंटू 4 4 होल क्यूब मायनस 5 क्यूब. म्हणजे आपण काय केलं पहिल्यांदा, दिलेलं जे एक्झाम्पल आहे ते ए क्यूब मायनस बी क्यूबमध्ये पहिले कन्वर्ट केलं आपण. लक्षात आलं का सगळ्यांच्या. एक्स क्यूब हा एक्सचा क्यूब आहे, 64 हा 4चा क्यूब आहे, म्हणून आपण एक्स अपॉन 4 ब्रॅकेटचा क्यूब मायनस 125 हा 5चा क्यूब आहे, कारण 5 इंटू 5 इंटू 5 हा 4 इंटू 4 इंटू 4 64. आता पुन्हा हा फॉर्म्युला लावायचा आपल्याला, ए क्यूब मायनस बी क्यूब इक्वल टू इन वन ब्रॅकेट ए मायनस बी इंटू अनदर ब्रॅकेट ए स्क्वेअर प्लस ए बी प्लस बी स्क्वेअर. मग ए मायनस बी म्हणजे काय येईल एक्स अपॉन 4 मायनस 5 बरोबर आहे, इंटू अनदर ब्रॅकेट ए स्क्वेअर म्हणजे एक्स अपॉन 4चा स्क्वेअर प्लस, इथे मायनस असेल तर पहिल्या ब्रॅकेटमध्ये मायनस, सेकंड ब्रॅकेटमध्ये सगळे पॉझिटिव्ह साईन, एक्स स्क्वेअर प्लस ए बी म्हणजे या दोघांचा प्रॉडक्ट म्हणजे एक्स अपॉन 4 इंटू 5 बरोबर आहे, प्लस बी स्क्वेअर म्हणजे हा 5चा स्क्वेअर इक्वल टू, पुन्हा लक्ष द्या, ए क्यूब मायनस बी क्यूब इक्वल टू इन वन ब्रॅकेट ए मायनस बी म्हणजे एक्स बाय 4 मायनस 5 इंटू अनदर ब्रॅकेट ए स्क्वेअर म्हणजे एक्स बाय 4चा स्क्वेअर प्लस ए बी आहे ना इथे ए बी प्लस ए बी म्हणजे एक्स बाय 4 इंटू 5 प्लस बी स्क्वेअर म्हणजे 5चा स्क्वेअर.
आता x/4 -5 इंटू x² आणि 4चा स्क्वेअर किती झाला 16, x²/16 झालं हे, प्लस इथे मल्टिप्लिकेशनचं साईन आहे म्हणजे न्यूमरेटरचा प्रॉडक्ट अपॉन डिनॉमिनेटरचा प्रॉडक्ट, याचा डिनॉमिनेटर 1 आहे म्हणजे 5 इंटू x 5x, 4 इंटू याचा डिनॉमिनेटर 1 म्हणजे 4 प्लस 5चा स्क्वेअर म्हणजे 25. एवढंच एक्झाम्पल आन्सर राहील याचं पुढे काहीच नाही होणार. त्यानंतर पुढचं एक्झाम्पल बघा, x/8 x³ प्लस 1. पाहू आता हे कसं करता येईल आपल्याला. x/2चा क्यूब झाला कारण 8चं क्यूब √2 प्लस 1 हा 1चा क्यूब आहेच, पुन्हा a³ प्लस b³ म्हणजे हा झाला a³ प्लस b³ फॉर्म्युला. मग इथे आता x/2 प्लस 1 a³ प्लस b³ इक्वल टू इन वन ब्रॅकेट a प्लस b इंटू अनदर ब्रॅकेट a प्लस b झाला आपला a प्लस b इंटू अनदर ब्रॅकेट a² मायनस ab प्लस b². a² म्हणजे x/2 याचा स्क्वेअर मायनस ab म्हणजे याचा प्रॉडक्ट x/2 इंटू 1 प्लस 1चा स्क्वेअर इक्वल टू x/2 प्लस 1 इंटू अनदर ब्रॅकेट x²/4 मायनस x/2 प्लस 1. हे झालं याचा आन्सर. असे आता या 2 फॉर्म्युल्यावर आपले एक्झाम्पल आज झाले, म्हणजे सगळ्या फॉर्म्युल्यावर आपले एक्झाम्पल झाले. याची सर्वात जास्त प्रॅक्टिस पाहिजे कारण अल्जेब्रामध्ये याचं सर्वात जास्त काम आहे हे लक्षात घ्या. जर तुमचे हे फॉर्म्युले पाठ नसतील तर हे येणार नाही आणि हे कॅल्क्युलेशन प्रत्येक ठिकाणी कुठेतरी अल्जेब्रामध्ये येत असते. जॉमेट्रीमध्ये कमी येतं पण अल्जेब्रामध्ये सगळ्यात जास्त येते. म्हणून सर्वात पहिलं काम तुमचं हे सगळे फॉर्म्युले पाठ करणे. म्हणून आपण एक पिरियड फक्त पहिल्या 3 फॉर्म्युल्यावर घेतला, दुसरा पिरियड हा या 2 फॉर्म्युल्यावर घेतला, तिसरा पिरियड याच्यावर घेतला आणि आता पुढचा पिरियड आपण या सगळ्या याच्यावर मिक्स एक्झाम्पल घेणार आहे. म्हणून तुम्ही हे सगळे फॉर्म्युले पाठ करा, लिहून पहा, रोज म्हणून पहा आणि त्याच्यानंतर मग याची चांगली प्रॅक्टिस करा. तर आज आपण इथेच थांबू.